नमस्कार. रसास्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या काजूची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ. 1 वाटी ओले काजू आहेत, पाव वाटी आहे ओलं खोबरं आहे, पाव वाटी सुकं खोबरं आहे किसलेलं, 2 कांदे बारीक चिरलेले आहे, 2 बटाटा घेतलेले आहे, कांदा फोडणीसाठी आहे, अर्धा इंच आलं आहे, 7-8 लसणीचे पाकळे आहे, छोटे 2 चमचे मालवणी मसाला आहे, फोडणीसाठी तेल आहे. हे हिरवे काजू आहे, हे तुम्हाला मी दाखवण्यासाठी ठेवलेले आहे. ह्याचे गर आपण सोलून घेतलेले आहे. एवढं सामान आपल्याला सगळं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पहिलं आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजते वेळी गॅस स्लो करून घ्यायचा. आपलं आता खोबरं चांगलं भाजून झालं आहे. पहिल्यांदा आपल्याला लसूण टाकायची आहे, आलं, आपल्याला कांदा टाकायचा आहे, थोडंसं फोडणीला तेल टाकूया. कांदा भाजते वेळी तेल टाकल्यानंतर कांदा पटकन भाजतो. कांदा आपला चांगला लाल झालेला आहे आणि कांदा भाजते वेळी गॅस फुल करायचा आणि खोबरं टाकलं की मग गॅस मिडियमवर ठेवायचं. आता आपण खोबरं टाकणार आहोत. हे ओलं खोबरं पण टाकलेलं आहे. हे वाटप भाजून झालेलं आहे. आता थोडं थंड करून मी हे मिक्सरला लावून घेते. कढई ठेवलेली आहे. तेल आपण 2 चमचे घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. कांदा आपण फोडणीला घालूया. आता आपल्याला मसाला घालायचा आहे. हा मालवणी मसाला आहे आमचा. कोथिंबीर घालूया थोडी. ही कोथिंबीर मी दाखवलेली नाही आहे. बटाटा आणि 1 वाटी पाणी घालूया. हे झाकण आपण 2-3 मिनिटावरती ठेवणार आहोत. 2-3 मिनिटं आपली झालेली आहे. बटाटा साधारण शिजलेला आहे. मीठ टाकून घेऊया. आपण खोबऱ्याचं वाटण मिक्सरला लावून हे जाडसर लावून घेतलेलं आहे. असंच जाडसर लावायचं आहे वाटण. 1 पुरी वाटी मोठी वाटप झालेलं आहे. आता आपल्याला हे काजू आतमध्ये घालायचे आहेत. एक वाटी पाणी आपण वापरलेलं आहे आणि ही 1 वाटी आपल्याला लागणार आहे पाणी. काजू ओले असल्या कारणाने बटाटा अगोदर शिजून घेतलेला आहे, कारण ओले काजू पटकन शिजतात. गावी आता काजूचं सीझन सुरू झालं आहे आणि आताची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे काजू गावावरून थोडे आले. तशी मी तुम्हाला भाजी दाखवलेली आहे. ही भाजी मी मालवणी पद्धतीत आमच्या दाखवलेली आहे तुम्हाला. गॅस मिडियमवर ठेवलेला आहे आणि 5 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. आपले 5 मिनिटं झालेली आहे. चांगली आपली भाजी शिजलेली आहे. छान कलर पण सुंदर दिसतोय, वास पण सुगंध सुटलाय भाजीचा. कोथिंबीर वरून मी घातली आहे आणि ही भाजी आपली मालवणी पद्धत काजूची भाजी
तयार झालेली आहे. ही तुम्हाला मी आता काढून दाखवते. मालवणी पद्धतीत ओल्या काजूची भाजी बनून तयार झालेली आहे. चवीला पण खूप सुंदर झालेली आहे. ही भाजी तुम्ही पण अशी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.